शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे शेनवारा सकाळी 10:30 दाबोळे विमानतळार पावलो. उपरांत ताणें मिरामार वचून भाऊसाहेब बांदोडकरांचे समाधीचे दर्शन घेतलें आनी मागीर गोमंतक मराठा समाजाच्या हॉलांत गोंयच्या शिवसैनिकांक मार्गदर्शन केलें. ह्या वेळार हेर फुडारी आशिल्ले. शिवसेनेचो खासदार संजय राऊतान बीजेपीचेर शाब्दीक टिका केली. आम्ही जेव्हा गोव्यात प्रवेश केला तेव्हा उद्धवजी लोक विचारायचे गोव्यात काय आहे. शिवसेनेचं बोरकर होते. गोव्यात काय आहे शिवसेनेचं हे आता प्रश्न विचारणारे समोर येऊन पाहायला पाहिजे. गोव्यात शिवसेना काय आहे. एक मात्र मी सगळ्यांच्या वतीनं उद्धवजींना वचन देतो की उद्याच्या विधानसभेत गोव्याच्या शिवसेनेचे आमदार आपल्याला पाहायला मिळतील आणि शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं ते आमदार गोव्याच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून बसलेले दिसतील. गोव्यात शिवसेनेचा लाल दिवा फिरणार आणि त्या लाल दिव्याच्या गाडीला शिवसेनेचा भगवा झेंडा फडकलेला असेल हे लक्षात घ्या. 1600 सालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गोव्यामध्ये आले. ते काय पर्यटक म्हणून आले नव्हते. ते डिचोलीला गेले, पेडण्याला गेले. त्यांचं राज्य होतं. डिचोली, पेडणे, सावर्डे या सगळ्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं काम केलं होतं. ते पर्यटक म्हणून आले नव्हते. तर या गोव्यातून पोर्तुगीजांचं राज्य उलथवून टाकण्याची पहिली सुरुवात जर कोणी केली असेल ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील शिवसेना इथे आलेली आहे आणि आता आमचं काम आहे हे सध्याचं सरकार जे आहे हे पोर्तुगीज सरकारपेक्षा वाईट आहे. या पोर्तुगीजांना आपण घालवण्यासाठी शिवसेना इथे उभी आहे. आणि ज्याप्रमाणे साहेबांची आज आम्हाला इकडे मदत लागलेली आहे. गोव्यामध्ये योग्य तऱ्हेत पक्षाची बांधणी चालू आहे. तालुक्यावरती सर्व गटावरती नियुक्त्या चालू झालेल्या आहे आणि बऱ्यापैकी काम होऊन पक्ष 20 मतदारसंघामध्ये उमेदवार लढवण्याच्या तयारीत आहे. त्याप्रमाणे तयारी पण चालू झालेली आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने आज एकच निर्धार करूया की एक 2-3 आमदार शिवसेनेचे गोव्याच्या विधानसभेमध्ये 2017च्या निवडणुकीत आम्हाला पाठवायला पाहिजे. तत्पूर्वी येताना मी भाऊसाहेबांच्या ते समाधीच्या इकडे गेलो. तिकडे नतमस्तक झालो कारण तो एक मुख्यमंत्री असा होता की त्यांच्याबद्दल आजही गोवेकरांच्या मनामध्ये प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. आणि मी बघितलं त्यांची समाधी त्याची कशी दुरावस्था झालेली. नसतील आपल्या पक्षाचे पण एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी गोव्यातल्या सर्वसाधारण माणसाचा लढा उभारला आणि नुसता लढा उभारला नाही तर मुख्यमंत्री झाले. नुसते मुख्यमंत्री नाही झाले तर आजही त्यांच्याबद्दल एक आदर, प्रेम आणि जिव्हाळा आहे. अशा व्यक्ती होतात कुठे. मुख्यमंत्री होतात, मुख्यमंत्री जातात आणि त्यांची समाधी सुद्धा संपूर्णपणे दुरावस्था आहे. मी इथल्या शिवसैनिकांना सांगते की जा सरकारला सांगा जर तुम्हाला झेपत नसेल तर शिवसेना तिची काळजी घेईल. मराठी आमची माय आहे आणि कोकणी ही आमची मावशी आहे. 2 सख्या बहिणी आहेत. ह्या आजच्या दिवसामध्ये वेलिंगकर येत आहेत. भेट होते माझी. बघूया काय होते. कारण जर का आपल्या विचाराशी साम्य असेल मराठी भाषेत हिंदुत्वाबद्दल त्यांच्या मनात आणि आमच्या मनामध्ये आणि एकूण गोव्याबद्दल जर का भावना सारख्या असतील तर मी तर म्हणेन मी वेलिंगकरांना पाठिंबा देईन. मी वेलिंगकरांच्या सोबत युती करून पुढे जाईल. जर एका सर्जिकल स्ट्राईकने पाकिस्तान ठिकाणावरती येत नसेल तर बेधडक सैन्य घुसवा आणि आपला पाक व्याप्त काश्मीर आहे तो पहिला आपल्या ताब्यामध्ये घ्या. पहिला पाक व्याप्त काश्मीर. पाक व्याप्त काय हा आपला हिस्सा आहे, आपलं घर आहे. ते आपल्या हिस्स्यावरती किती दिवस त्यांचं फटकं फटकून येईल. घुसवा आणि घ्या आपल्यामध्ये. व्यक्तिगत टीका कोणावर करत नाही पण आपले पर्रिकर इथले मुख्यमंत्री आता संरक्षण मंत्री आहेत. त्या पर्रिकरांचं एक मी विधान वाचण्यात आलं की संघाची शिकवण होती म्हणून मी सर्जिकल स्ट्राईक करू शकलो. पर्रिकर साहेब बरोबर आहे. संघाबद्दल मला आदर आहे, प्रेम आहे कारण तो सुद्धा हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्वाची नाळ जपणारा आहे. पण त्याचबरोबरीने आपल्या जवानांनी जे शौर्य गाजवलेलं आहे त्याचं ते तुम्ही कुठे कमी लेखू नका. ते कुठे कमी लेखू नका. आणि जसं हे जेवढं निर्गुण किंबहुना विकृत कृत्य आहे की त्या सर्जिकल स्ट्राईकवरती अविश्वास दाखवणं तेवढंच मी म्हणेन त्या जवानांच्या शौर्याचं श्रेय स्वतः घेणं हे सुद्धा विकृत भावना आहे. दोघांनी ह्या गोष्टी करू नका की मध्ये शिवसेनेची काही अशी काही ऍक्टिव्हिटी नव्हती तरी सुद्धा यांनी भगवा सोडला नाही. याला म्हणतात निष्ठा. मला काय मिळेल. अरे आम्ही निवडणुकाच तुम्हाला लढायला देत नव्हतो. याचं कारण का की हिंदुत्वामध्ये फाटाफूट व्हायला नको म्हणून आपल्या महाराष्ट्र बरं आहे, बाकीच्या ठिकाणी बाकीच्यांनी बघावं पण त्यांनी काही बघितलं नाही. म्हणून आज मी गोव्यामध्ये शिवसेनेची अधिकृत वाटचाल सुरू झाली हे जाहीर करतोय. शिवसेना गोव्याच्या राजकारणात उतरते हे जाहीर करतोय.
महाराष्ट्रात शिवसेना बीजेपी वांगडा सरकारांत वांटेकार आसा। एके वाटेन बीजेपी वांगडा रावन बीजेपी आड गोंयांत उपद्व्याप करपाक शिवसेनेन सुरवात केल्या। गोंयांतूय आतां शिवसेना बीजेपीक आव्हान दिवपाची भाशा करता। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश घाडी आनी व्हिडिओ जर्नलिस्ट चेतन गवस।